नमस्कार मित्रांनो, मी कमलेश यारो का यार केकेस किचनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज मी तिसरी टिप देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो आहे. तर ही टिप अशी आहे की जेवण बनवणं ही इट्स नॉट मॅजिक. ही एक जादू नाही आहे. त्याच्यासाठी पण खूप मेहनत घ्यावी लागते, खूप प्रॅक्टिसची गरज असते. जेव्हा आपण एखादा व्हिडिओ किंवा एखादा व्यक्ती आपल्याला एखादी रेसिपी सांगतो, तेव्हा त्याने जे मसाले यूज केलेले आहेत, त्याने जी टायमिंग त्याची होती, त्या हिशोबाने तो आपल्याला रेसिपी सांगत असतो. पण आपण जेव्हा सेम स्टेप्स फॉलो करतो, तेव्हा मे बी आपल्याकडे डिफरंट मसाले असतील. आपली मिरची तेवढी तिखट नसेल, आपल्या हळदीला वेगळी चव असेल थोडीशी, किंवा आपल्याकडे जे जिरं आहे ते जाडं असेल, बारीक असेल. तर या या गोष्टी, या बारीक गोष्टींचा फरक आपल्या रेसिपीमध्ये जाणवतो. तर ही एक हे एक हार्डवर्क आहे. तर असं तुम्ही अज्युम करू नका की पहिल्या स्टेपमध्ये तुमची रेसिपी सक्सेसफुल होईल किंवा तितकीच टेस्टी होईल जितकी तुम्ही हॉटेलमध्ये टेस्ट करून आलेला आहात. तर तुमचे मसाले वेगळे असतात, तुमची करण्याची पद्धत वेगळी असते, काही पदार्थ मागे पुढे होऊ शकतात. तर 3 ते 4 वेळा, 2 ते 3 वेळा एखादी रेसिपी कंटिन्युअस केल्यानंतर आपल्याला परफेक्शन येतं. त्यामध्ये आपल्याला त्याच्याशी इंटिग्रेट होऊन, त्याच्याशी एकमुख करताना, आपली रेसिपी करताना आपण त्याच्याशी एकजीव होऊन आपण लक्ष द्यायचं असतं की कुठच्या स्टेजला मी कोणता पदार्थ टाकल्यानंतर मला कोणता स्मेल किंवा कोणती चव येते आहे. तर तुम्ही अशा रीतीने तुम्ही हळूहळू एक्सपर्ट होता आणि हळूहळू तुम्हाला अंदाज येतो की आता या पदार्थाचा या स्टेजला काय उपयोग आहे. ही एक जादू नाही आहे. तुम्हाला प्रॅक्टिस केल्यावर कळते. तर एखादी डिश फेल जरी झाली, तरी तुम्ही निराश होऊ नका किंवा तुमचा कॉन्फिडन्स कमी करून घेऊ नका की अरे मला बनवता येत नाही. दिस इज नॉट मॅजिक. तुम्हाला थोडा वेळ द्यावा लागणार, थोडं प्रॅक्टिस करावी लागणार आणि हळूहळू तुम्ही एक्सपर्ट होणार. तर ही खूप महत्त्वाची टिप आहे मित्रांनो. होप्स म्हणजे खूप प्रॅक्टिस करावी लागते. एकदा तुम्हाला अंदाज आला प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक पदार्थाचा, की मग तुम्ही खूप सहजरित्या म्हणजे डोळे बंद करून तुम्ही डिश बनवू शकता. तर तुम्ही होप्स सोडू नका. प्रॅक्टिस करत राहा आणि नवीन-नवीन टिप्ससाठी केकेस किचन सोबत राहा. केकेस किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.